हाय फ्रेंड, सर्वांचं स्वागत आहे माझ्या चटकदार चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत उपमा पीठ. अतिशय सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. चला प्रथम बघूया इंग्रेडियंट्स. लागणारे साहित्य: कढीपत्ता 4 ते 5 पानं, हिरवी मिरची, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टमाटर आणि पाव किलो सुजी, रवा, चवीनुसार मीठ, 1 टीस्पून राई आणि जिरे, 3 चम्मच तेल. प्रथम आपण एका भांड्यामध्ये पाणी गरम करत घेऊया. तुम्ही पाण्याच्या ऐवजी दूधसुद्धा वापरू शकता. मी पाण्यामध्ये बनवत आहे. त्यानंतर चला तडका मारायला घेऊया. उपीटसाठी एक भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आता तेल ॲड करू. 3 चम्मच तेल गरम झाल्याच्या नंतर यामध्ये आपण राई जिरे टाकूया. तुम्ही नुसती राई घेतली तरी चालेल. कढीपत्ता घालून टाकून घेऊया. त्यानंतर आपण चिरलेले कांदे, कांद्यांना आपल्याला ब्राऊन करायचं नाही, साधे फ्राय करून घ्यायचे. यानंतर टमाटर टाकूया, रवा आता चांगल्या पद्धतीने भाजून घेऊ, मिक्स करून घेऊ. रवा सुद्धा हलका भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपला रवा भाजून झालेला आहे, फ्राय झालेला आहे. आता यामध्ये आपण गरम केलेलं पाणी ॲड करू. प्रथम मीठ टाकू चवीनुसार. थोडीशी साखर टाकली तरी चालेल. साखर म्हणजे नावापुरती, थोडंसं चव त्याची थोडीशी जरा वेगळी येते आणि मस्त येते. त्याच्यासाठी थोडीशी साखर टाकली तरी चालेल. रवा फ्राय झालेला आहे. आता यामध्ये आपण गरम केलेलं पाणी ॲड करू. पाव किलो रव्याला पाणी किंवा दूध अर्धा लिटर एवढी मात्रा घ्यावी. त्यामध्ये व्यवस्थित शिजला जाईल आपला रवा उपमा. आता घट्ट होईपर्यंत आपल्याला असंच हलवत राहायचं आहे, मिक्स करत राहायचं आहे. मिक्स करून घेऊया. मी आता थोडीशी यामध्ये साखर ॲड करतो, थोडीशी नावापुरते चवीला. साखर ॲड केलेली आहे. मिक्स करू, मस्त ड्राय होऊन देऊ. आपलं उपीट रेडी होत आलेलं आहे. आपलं उपीट तयार होत आलेलं आहे. यामध्ये आता आपण थोडीशी कोथिंबीर ॲड करू.
पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि आपला उपीट तयार, उपमा तयार. आपला उपमा तयार झालेला आहे. चला आता आपण एका बाउलमध्ये सर्व करूया. रेसिपी कशी आवडली नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.